हाय फ्रेंड्स, नमस्कार. वेलकम टू ममा डज इट ऑल. आणि आपल्या इंग्लिश स्पीकिंग सिरीजच्या आजच्या लेसनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी ॲक्च्युली विचार करत होते की मी हे लेसन्स कसे फॉर्म करू, आणि इनफॅक्ट मी थोडं रिसर्च केलं की कसं केल्याने तुम्हाला बेस्ट फायदा होईल. तर मी असा विचार केला की आपण आहे ना एव्हरी मंथ थोडंसं ग्रामर बघू, थोडीशी वोकॅब्युलरी बघू आणि थोडेसे वाक्प्रचार किंवा ज्याला इंग्लिशमध्ये इडियम्स म्हणतात किंवा फ्रेजेस ते बघू, आणि थोडेसे कॉन्व्हर्सेशनल सेंटेन्सेस बघू. म्हणजे काय होईल, आपण पॅरलली सगळ्या गोष्टी बघू आणि खूप दिवस आपण व्याकरणच बघतोय, खूप दिवस आपण फ्रेजेसच बघतोय असं होणार नाही. तर आणि त्यात सुद्धा मी काय केलं, आपण पर मंथ किंवा एव्हरी 2 मंथ्स जोपर्यंत तो प्रत्येक टॉपिक कव्हर होत नाही तोपर्यंत एका पर्टिक्युलर विषयाशी निगडीत गोष्टी बघू. तर ह्या मंथसाठी म्हणजे टू गिव्ह यू एन एक्झाम्पल, आपण समजा किचन आणि कुकिंग रिलेटेड गोष्टी, तर आपण सगळं किचन आणि कुकिंग रिलेटेड बघायचं 1 किंवा 2 मंथ. नेक्स्टमध्ये समजा आपण चूज केलं की स्पोर्ट्स रिलेटेड किंवा हॉबी रिलेटेड, तर हॉबी रिलेटेड सगळं बघायचं. रेग्युलर ॲक्टिव्हिटीज आपण डे टू डे काय करतो त्या रिलेटेड बघायचं. आणि जो मी ह्याच्या आधीचा लेसन बनवला त्याला मला सगळ्या गृहिणींनी रिप्लाय केला आहे आणि मी एक छोटासा होमवर्क दिलेला, तो ऑलमोस्ट ज्यांनी कोणी केला त्या सगळ्या गृहिणी आहेत. सगळ्यात आधी तर थँक्यू व्हेरी मच प्रत्येक व्यक्तीला ज्यांनी तो होमवर्क केला आणि मला कमेंट केलं. थँक्यू सो मच. मला एन्करेजमेंट मिळते त्याच्याने. आणि सिन्स सगळ्या गृहिणींनी केला आणि गृहिणींचं मी एक गृहिणी आहे, त्यामुळे आपलं फेवरेट जागा घरातली म्हणजे किचन असतं. म्हणून या आणि ह्याच्या पुढच्या मंथसाठी जोपर्यंत हे सगळ्या गोष्टी कव्हर होत नाहीत तोपर्यंतसाठी मी टॉपिक चूज केला आहे किचन आणि कुकिंग. तर आज आपण सगळ्यात आधी बघणार आहोत किचन आणि कुकिंग रिलेटेड काही वर्ब्स म्हणजे क्रियापद. ठीक आहे. क्रियापदामध्ये खरे खूप प्रकार असतात आणि त्याच्यातही पुन्हा अजून कॅटेगरायझेशन आहेत, पण ते डिटेल आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये बघू. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे काही वर्ब्स आणि त्यांचे अर्थ. मला जर त्याच्याशी रिलेटेड इमेजेस मिळाले तर त्याही मी टाकल्या आहेत, पण सगळ्यासाठी मला मिळालेल्या नाही. तर मराठीत त्याला काय म्हणतात आणि इंग्लिशमध्ये काय, असं आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. चला तर आपण वर्ब्स बघून घेऊया. फर्स्ट वर्ब आहे बीट. बीट म्हणजे आपण जे अंड फेटतो त्या ॲक्शनला बीट म्हणतात. काही गोष्ट बीट करून घेणे, बीट. ब्लँच. ब्लँच म्हणजे उकळत्या पाण्यामध्ये जर आपण टोमॅटोज वगैरे टाकले तर त्यांची साल अलगद सोलून घेता येते, त्याला ब्लँच म्हणतात. ब्लेंड. ब्लेंड म्हणजे जसं अनेक पदार्थ मिक्स करून आपण स्मूदी किंवा मिल्कशेक टाईप बनवतो ब्लेंडरमध्ये किंवा मिक्सरमध्ये, त्याला म्हणतात ब्लेंड. कॅरेमलाइज. कॅरेमलाइज म्हणजे साखर विरघळवून ब्राउनिश करणे, त्या प्रोसेसला म्हणतात कॅरेमलाइज. आणि ते जे ब्राउनिश साखरेचं लिक्विड बनतं त्याला कॅरेमल म्हणतात. चॉप. चॉप म्हणजे भाज्या चॉप करणे, भाज्या कट करणे, त्याला चॉप म्हणतात. कट. कट पण सेम आहे, पण कट वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात, पण चॉप करणे म्हणजे थोड्या भाज्या बारीक बारीक चिरून घेणे, त्याला आपण चॉप म्हणतो. आणि डाईस. डाईस पण सिमिलरच आहे, पण डाईस म्हणजे छोटे छोटे चौकोनी पीसेस कापून घेणे, त्याला म्हणतात डाईस. टू डाईस व्हेजिटेबल्स. ड्रेन. ड्रेन म्हणजे एखाद्या पदार्थातला पाणी काढून घेणे, तर किंवा बासमती राईस शिजवून घेतला बिर्याणीसाठी आणि ते पाणी गाळून घेतलं, त्याला म्हणतो आपण ड्रेन. ड्रिझल. ड्रिझल म्हणजे कोणत्याही पदार्थावर पाणी किंवा थोडंसं दूध किंवा थोडंसं तेल याचा शिडकाव करणे, ह्याला म्हणतात ड्रिझल. फर्मेंट. फर्मेंट म्हणजे आंबवणे, पदार्थ आंबवणे, त्याला म्हणतात फर्मेंट. फ्लिप. उलथणे, फ्लिप. ग्रेट. ग्रेट म्हणजे खिसून घेणे कोणताही पदार्थ. निड. निड म्हणजे मळून घेणे, मळणे. फील. फील म्हणजे साल सोलणे. रोल आउट. रोल आउट म्हणजे लाटणे. स्क्रॅम्बल.
स्क्रॅम्बल म्हणजे भुर्जीसाठी जसं अंड बनवतो त्याला म्हणतात स्क्रॅम्बल्ड एग. त्या ॲक्शनला आपण म्हणतो टू स्क्रॅम्बल. सिफ्ट किंवा सीव्ह म्हणजे काय की चाळून पीठ हलकं करून घेणे. मोस्टली बेकिंग रिलेटेड आहे ही टर्म. चाळून घेणे आणि हलकं करून घेणे पीठ. स्लाइस बटर किंवा ब्रेड किंवा चिकन ब्रेस्ट किंवा पटेटोज अशा गोष्टींचे चकत्या कापणे किंवा कापणे त्याला म्हणतो स्लाइस. विस्क म्हणजे पुन्हा अंड फेटून फेसाळून घेणे त्याला म्हणतो विस्क. तर अशा प्रकारे आपण ह्या व्हिडिओमध्ये वर्ब्स बघितलेत. हे सगळे वर्ब्स किचन आणि कुकिंग रिलेटेड आहेत अँड आय होप तुम्हाला ह्याची मदत होईल. नेक्स्ट टाईम जेव्हा तुम्ही काम कराल किचनमध्ये, काहीही ॲक्शन कराल, तेव्हा करताना विचार करायचा प्रयत्न करा की ह्याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो. आणि अशा प्रकारे तुम्हाला प्रॅक्टिस होईल आणि वेळेवर जेव्हा तुम्हाला बोलायचं असेल तेव्हा तुम्हाला काय शब्द वापरायचा एक्झॅक्टली तो सुचेल. सो थँक्यू व्हेरी मच. थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. विल मीट इन द नेक्स्ट वन. टिल देन टेक केअर. बाय.